नमस्कार. मी डॉक्टर अजित कदम, MD आयुर्वेद. माझ्याकडे घोरण्याच्या तक्रारीसाठी बरेच पेशंट येऊ लागलेत. दिवसेंदिवस हा घोरण्याचा त्रासही लोकांमध्ये वाढताना दिसत आहे आणि याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची औषधोपचार काय करावे हे लोकांना समजत नाही. कोणाला सांगावं, डॉक्टरांकडून याचा उपचार होईल का, याच्याबद्दलही त्यांच्या मनात शाश्वती नसते. शंकाच खूप असतात की होईल का, कसं सांगावं डॉक्टरांना आणि याच्यावर गोळी औषध काही असतं का. तर ह्या घोरण्यामुळे तुमची स्वतःची झोप होत नाही, त्या पेशंटलाही जीभ पडजीभ मागे सरकल्यामुळं श्वसन मार्गामध्ये जीभ आल्यामुळं ऑक्सिजनचा पुरवठा हा कमी होत राहतो. मेंदूला रक्तपुरवठा रात्रीच्या झोपेमध्ये कमी होत राहतो. हार्टला रक्तपुरवठा बरोबर ऑक्सिजन मिळणं कमी होतं आणि याच्यामुळेच कॉम्प्लिकेशनसुद्धा होताना दिसून येत आहेत. तर मेंदूची कार्यक्षमता आणि हृदयाची कार्यक्षमता कमी होऊ नये याच्यासाठी तर आपल्याला याच्यावर इलाज केलाच पाहिजे. परंतु याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे की आपल्या आजूबाजूला घरामध्ये असणाऱ्या व्यक्तींची झोप आपल्यामुळंच पूर्ण होत नाही आणि हे सुद्धा आपल्यामुळं काही कोणाला त्रास होतो हेही काही योग्य नाही. तर त्यांची झोप पूर्ण व्हावी म्हणूनही आपल्याला याचा उपचार केला पाहिजे. तर याच्यासाठी आमच्याकडं घेऊन आलेलं आम्ही की हे व्हीट AP हे एक प्रॉडक्ट आहे आणि दुसरं प्रॉडक्ट आहे आमच्याकडं हे स्नोरॉफ. ह्या अशा औषधांबरोबरच थोडीफार पथ्य सांगून आम्ही औषधोपचार करतो आणि 100% लोकांना तर नाही म्हणू शकत, परंतु कमीत कमी 60-70% लोकांना चांगला फायदा झाल्याचा माझ्या निदर्शनास आलेला आहे आणि आणखीन जास्तीत जास्त लोकांना फायदा व्हावा, लोकांची सेवा पण आमच्याकडून घडावी आणि त्यांचा स्वतःचा त्रास कमी व्हावा, त्यांच्या परिवारालाही शांतपणे झोप मिळावी, या उद्देशाने आजचा व्हिडिओ केलेला आहे. तुम्ही ऐकून यावर विचार करावा, योग्य ते उपचार करावेत आणि यातून बाहेर व्हावं. याच सदिच्छा. धन्यवाद.